जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं। कोकणातील काजूची चव अख्ख्या जगातील काजूला नाहीये। कोकणातील हवा, पाणी, जमीन आणि सूर्यप्रकाशाचे गुणधर्म यात उतरले आहेत। या काजूला कोकण काजू समूहाच्या माध्यमातून GI मानांकन मिळाले आहे। या मानांकनामुळे काजूला देशभरात मोठी बाजारपेठ मिळाली आहे। या पार्श्वभूमीवर अध्यक्ष सुरेश नेरुरकर व पदाधिकाऱ्यांची आमचे सिनियर रिपोर्टर राजन चव्हाण यांनी केलेली ही बातचीत। कोकणातील महत्त्वाचं पीक म्हणजे काजू, कोकम आणि आंबा आणि ह्या तिन्ही पिकांना सुदैवानं GI मानांकन मिळालेलं आहे। या GI मानांकनामुळे ह्या तिन्ही पिकांना आंतरराष्ट्रीय बाजारपेठेची कवाडं जी आहे ती खुली होण्याचं एक संधी जी आहे ती मिळालेली आहे। आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा कोकण काजू समूहाच्या माध्यमातून काजू पिकाला जे आहे ते GI मानांकन मिळालेलं आहे आणि कोकण काजू समूहाचे पदाधिकारी आपल्या सोबत आहेत। पालव सर, काय सांगाल, GI मानांकन म्हणजे नेमकं काय? GI मानांकन म्हणजे सिंधुदुर्गातलं जे काही ही तीन उत्पादनं आंबा, काजू आणि कोकम ह्याच्यातली इथली हवा, सिंधुदुर्गातली हवा, इथलं पाणी, इथली जमीन म्हणजे माती, ह्याच्यापासून म्हणजे ह्याच्यात ऑर्गॅनिक काय नाही आहे, ह्या हवामानात, ह्या पाण्यावर आणि जमिनीवर जे काय मातीमध्ये जी काय होणारी उत्पादनं आहेत त्यांना सिंधुदुर्गातल्या शेतकऱ्यांनी याचं उत्पादन वाढवून त्यांना जास्तीत जास्त दराने, म्हणजे जर रेग्युलर दर 100 असेल तर GI मानांकनाचा दर साधारणतः 1.5 ते 2 पट असू शकतो। तर त्यामुळे त्यांना तो दर मिळाला पाहिजे, हे त्याच्यातलं प्रमुख उद्दिष्ट आहे। आणि दुसरं म्हणजे जे काय ग्राहक आहेत GI मालाचे त्यांनाही योग्य दरामध्ये हा माल आपला उपलब्ध झाला पाहिजे। प्रमोद जी, काय सांगाल, GI मानांकनामुळे येथील काजू उत्पादकांना किंवा काजू प्रक्रिया धारक जे आहेत किंवा काजू विक्रेते जे असतील त्यांना काय फायदा होईल? GI मानांकनामुळे येथील जी वस्तू आहे, काजू आहे, कोकम आहे, याची चवीची हमी सरकारने घेतलेली आहे आणि या हमीमुळेच त्याला GIचा लोगो ज्या पॉकेटवर असेल तो काजूगर असेल, कोकम असेल, ते थोडं जास्त दरात खपेल, म्हणजे रेग्युलर रेट आहे त्याच्यापेक्षा थोडा 1-1.5 पट रेट जास्त मिळेल। परिणामी जे कोण प्रक्रियाधारक असतील, व्यापारी असतील, त्यांच्याकडनं तो जास्त रेटमध्ये गेल्यामुळे ते काजू खरेदी करताना सुद्धा शेतकऱ्यांकडनं जास्त दरात काजू खरेदी करतील आणि आपली जी चव आहे सिंधुदुर्गातील काजूची त्याची हमी सरकारने दिलेली आहे। त्याच्यासमोर कुठलाच दुसरा काजूगर टिकू शकत नाही। मला वाटतं जगात सगळ्यात अतिशय सुंदर चवीसाठी आपले सिंधुदुर्गातले काजूगर आहेत आणि याची हमी सरकारने घेतली आहे। परिणामी त्याला जास्त रेट मिळून शेतकऱ्यांना ऑटोमॅटिक त्याचा जास्त रेट मिळेल, म्हणून जास्तीत जास्त प्रक्रियाधारक, शेतकरी, व्यापारी यांनी GI मानांकनाचे सदस्यत्व घेऊन या सगळ्या संधीचा फायदा घ्यावा। गव्हर्नमेंट आता याचा आंतरराष्ट्रीय दर्जावर PGI मिळण्यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहे आणि जर आंतरराष्ट्रीय बाजारपेठ याच्यासाठी ओपन झाली तर याला अपेक्षेपेक्षा अतिशय जास्त रेट मिळू शकतो। दार्जिलिंगचा चहा आज त्याची रेट 1000 रुपयापेक्षा जास्त आहे। ॲक्च्युअल त्याची आजची खरी किंमत 300 ते 400 रुपयेच आहे, पण तो आज 1000 रुपयाने जातो। तसाच जर आपल्या काजूगराला सुद्धा अतिउच्च दर मिळाला तर ऑटोमॅटिक शेतकऱ्यांना सुद्धा याच्यातून त्यांच्या काजूसाठी जास्त दर मिळेल। यासाठी जास्तीत जास्त लोकांनी याचे सदस्य होऊन याचा फायदा घ्यावा। नेमकं GI मानांकनामुळे मिळणारे फायदे जे आहेत ते शेतकऱ्यांना माहिती होणं हे अत्यंत आवश्यक आहे। त्यासोबतच GI मानांकनासाठी सभासद मिळवणं जे आहे ते गरजेचं आहे आणि त्यासाठी काय करावं लागेल, ती प्रोसेस काय असेल हे समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे। आपल्यासोबत प्राध्यापक डॉक्टर राजेंद्र मुंबरकर आहेत। मुंबरकर सर, काय सांगाल, कशा पद्धतीनं GI मानांकन सभासदत्व मिळवता येतं? एक तर असं आहे की शेतकऱ्यांनी याचं मेंबर होण्यासाठी विशिष्ट जी मेंबरशिप फी असते ती भरणं गरजेचं असतं। त्याबरोबर त्याचं ऑनलाईन रजिस्ट्रेशन होणं गरजेचं असतं। ते ऑनलाईन रजिस्ट्रेशन आमच्या संस्थेमार्फत आम्ही शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलेलं आहे। शेतकऱ्यांनी आमच्या संस्थेशी संपर्क साधून आपलं रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त मेंबर जर झाले तर त्याचा फायदा जिल्ह्यातल्या जास्तीत जास्त शेतकऱ्यांना संपूर्ण काजू पिकाला होऊन सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या आर्थिक उन्नतीला चालना मिळणार आहे। नेमकं कुठे, म्हणजे संस्थेमार्फत तुमच्या जे मेंबरशिप व्हायचं आहे त्यासाठी जिल्ह्यातील सामान्य शेतकरी असतील म्हणा किंवा काजू विक्रेते असतील किंवा उत्पादक किंवा प्रक्रियाधारक असतील, ह्यांपैकी कोणी सभासद होऊ शकतो आणि सभासदत्व जर मिळवायचं असेल तर नेमकं कुठं त्यांना संपर्क साधावा हे जरा विस्तृतपणे सांगा। काजू GIचं एकतर उत्पादक, विक्रेते, प्रक्रियाधारक याचे सभासद होऊ शकतात। त्यांनी आपल्याला जर सभासदत्व घ्यायचं असेल तर गोपुरी आश्रमात आपण संपर्क साधावा कणकवलीला, असं मी आवाहन करतो।
काजू नर्सरीवाले जे काजू जी कलमं विकतात ते नर्सरीवाले सुद्धा याचे मेंबर होऊ शकतात. कोकण काजू समूहाची मोड बांधण्यामागे ज्यांची खरी मेहनत आहे आणि कोकणातील विशेषतः सिंधुदुर्गातील काजू उत्पादक म्हणा किंवा विक्रेते म्हणा किंवा प्रक्रियाधारक अगदी नर्सरीवाले जे काय असतील त्या सर्वांना याचा फायदा मिळावा यासाठी अथक मेहनत जी काही वर्ष घेतली जाते ती म्हणजे सुरेश नेरुरकर यांच्याकडून. सुरेशजी, काय सांगाल, GI मानांकन मिळाल्यानंतर आपला सर्वसामान्य शेतकरीसुद्धा कशा पद्धतीनं त्याच्या उत्पादनामध्ये त्याच्या उत्पन्नामध्ये वाढ करून घेऊ शकतो? म्हणजे आता 28 जानेवारीला गोव्यामध्ये गोवा विमानतळावरती थेट माल म्हणजे ग्राहकांची म्हणजे शेतकऱ्यांची पिळवणूक होऊ नये म्हणून त्यांनी थेट आपला माल विकण्यासाठी 1000 देशभरात आपले 1000 स्टॉल जसे आज विमानतळ गोवा एअरपोर्टला दिले आहे तसे सगळीकडे देणार 1000. मग प्रत्येक शेतकरी थेट आपला तिथे माल चांगल्या किमती म्हणजे शेतकरी म्हणेल ती किंमत त्याला तिथे येणार, मध्ये कोणी नसणार अशी ही केंद्र सरकारने चांगली योजना आणली आहे. त्या शेतकऱ्यांनी त्याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा. सिंधुदुर्गातील काजूला GI मानांकन मिळालेलं आहे. देशामध्ये 1000 स्टॉल जे असतील ते एअरपोर्टवरती असतील असं आपण म्हणतो, त्याच्यावरती असतील अर्थातच. परंतु अन्य देशातील आपल्या जे काय अन्य काजू उत्पादन जिथं होत आहे त्यांना सुद्धा हे मानांकन मिळू शकते किंवा काय सांगाल? सध्या तरी काही त्यांना मिळू शकत नाही, कारण त्याची चव आपल्या जिल्ह्यातले मिळाले आहे. तर आता इतर जिल्ह्यातल्या किंवा इतर देशातल्या लोकांना तर नाही मिळणार की ही जी आपली चव आहे की औषधी गुणधर्म आहे हा वेगळाच आहे आपल्या मातीतला. त्यामुळे आपल्या मातीसारखी दुसरीकडे माती नाही आहे दुसऱ्या जिल्ह्यात किंवा दुसऱ्या राज्यात सुद्धा किंवा दुसऱ्या देशात सुद्धा. त्यामुळे दुसऱ्यांना हा GI मिळू शकत नाही जो आपल्याला. कोकण काजू समूहाचे कमलाकर घोगळे आपल्यासोबत आहेत. कमलाकर, काय सांगाल नेमक्या ह्या प्रोसेसबद्दल किंवा आणखीन काय फायदे असतील? ॲक्च्युली सर कसं आहे की GI म्हणजे जिओग्राफिकल इंडिकेशन आहे, ते तिथलं एक स्पेशालिटी आहे आणि ती त्यांना जतन करायची आहे आपल्या सरकारला. तो ते जतन करण्यासाठी या आपल्या सरकारने हा जो इंडस्ट्रियल प्रमोशन अँड पॉलिसी अँड प्रमोशन जो आपल्या सरकारचा विभाग आहे त्याने याच्यासाठी पुढाकार घेतला आहे आणि सरकार ते प्रमोट करत आहे. तर तुम्ही जसं आता विचारलं की आणि कोणता मिळू शकेल, तर तसं नाही आहे. तिथल्या ज्या एरियातलं जी स्पेशालिटी आहे त्याच्यासाठी ते मिळणार. सर्वात महत्त्वाचं की WTO म्हणजे वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन जे आहे त्याचे जे सदस्य इतर देश आहेत तिथे जर तुम्हाला डायरेक्ट तुमचा माल विक्री करता येत असेल तर त्याला GIचा टॅग असणं महत्त्वाचं आहे. आणि हा त्याचा सगळ्यात महत्त्वाचा उद्देश आहे की हे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचून जर शेतकरी आपला माल GI सर्टिफाय करून घेतात आणि जर तो म्हणजे इतर व्यापाऱ्यांमार्फत किंवा व्यापारी त्याचा मेंबर सदस्य होऊन तो विक्री करतात तर त्याचं मधली जी आपली आपण चेन असते ती तोडून त्याला चांगला रेट पण मिळू शकतो आणि त्याचा फायदा डायरेक्ट आपण शेतकऱ्यांना देऊ शकतो. हा त्याचा सिंधुदुर्गातील एकूण अजून किती शेतकरी आपल्या ह्या कमिटीचे मेंबर होऊ शकतात किंवा त्यांना सभासद मिळू शकते? ॲक्च्युली आता सध्या आमचं लिमिट 200चं आहे, त्याच्यापेक्षा जास्तही होऊ शकतात आणि ती एक चळवळ होऊ शकते आणि त्याचा एक ब्रँड होऊ शकतो. ॲक्च्युली आमचं तेच ध्येय आहे, उद्देश आमचा तेच. एकंदरीतच सिंधुदुर्गातील काजूला एक ब्रँड जे काय आहे ते मिळून द्यावं. सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ह्या सगळ्या काजूमधल्या काजू उत्पादक, प्रक्रियाधारक, विक्रेते, नर्सरीधारक यांना आव्हान आहे की त्यांनी 20 फेब्रुवारीपर्यंत गोपुरी आश्रमात येऊन मेंबरशिप स्वीकारावी किंवा तुमच्या परिसरातील 20 ते 25 मेंबर जर त्या परिसरात तयार असतील तर गोपुरी आश्रमची मंडळी तुमच्या स्पॉटवर येऊन सुद्धा रजिस्ट्रेशन करू शकतील. एकंदरीत सिंधुदुर्गातील काजू उत्पादकांना किंवा काजूशी निगडीत सर्वच व्यापाऱ्यांना एक सुगीचे दिवस जे आहेत ते येऊ शकतात आणि यासाठीच कोकण काजू समूहानं पुढाकार घेतलेला आहे. आणि या माध्यमातून केंद्रीय मंत्री सुरेश प्रभू यांच्या पुढाकारातून किंवा त्यांच्या सहकार्यानं कोकणातील विशेषतः सिंधुदुर्गातील काजू उत्पादकांना संपूर्ण देशभरामध्ये विमानतळावरती आपले काजू विकण्याची एक सुवर्ण संधी मिळालेली आहे. कॅमेरामॅन आनंद तांबेसह राजन चव्हाण, सिंधुदुर्ग लाईव्ह, कणकवली.